हॅलो फ्रेंड्स, रितुज किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण कॉर्न पकोडा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एका कणसाची दाणे काढून घेतलेली आहेत आणि बॉईल करून घेतलेली आहे. त्यातनं आता आपण 2 ते 3 चमचे दाणे बाजूला काढून घेणार आहोत. त्यानंतर एका मिक्सरच्या ग्राइंडिंग जारमध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहोत. 1/2 इंच आल्याचा तुकडा बारीक कापून घेतलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. Thank you.
Thank you.
Thank you.